हॅलो स्टुडंट्स, नेक्स्ट वन आज आपण स्टार्ट करणार आहोत थर्मोडायनामिक्स. थर्मोडायनामिक्स मध्ये काय काय शिकायचं आहे याच्यावर एक फर्स्ट वन छोटासा एक लुक घेऊ आणि मग पुढे जाऊ. थर्मोडायनामिक्स. सो केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये काय काय पार्ट इम्पॉर्टंट आहे, कोणता कोणता पार्ट इम्पॉर्टंट आहे, कशावर काम केलं पाहिजे आणि कशा प्रकारचे MCQ येतात. ओके, तर याच्यामधले जे काही कंटेंट्स आहेत, फर्स्ट वन, या थर्मोडायनामिक्सच्या डेफिनेशनला नीट स्टडी करायचे. कारण थर्मोडायनामिक्सची डेफिनेशन जी आहे त्या डेफिनेशनवर सुद्धा बऱ्याच वेळेस क्वेश्चन्स येतात. मग ह्यामध्ये आपण काय करतो, एनर्जी जी आहे या एनर्जीवर काम करतो की हाऊ इट कन्वर्ट. ओके, मग आता इथे या एनर्जी दोन फॉर्म्स आपल्याकडे, हीट एनर्जी अँड वर्क एनर्जी. ओके, पण आता या केमिस्ट्रीमध्ये जर का आपल्याला याचा स्टडी करायचा आहे तर काहीतरी आपल्याला सबस्टन्स ऑब्जेक्ट घ्यावा लागेल ज्याच्यावर आपल्याला स्टडी करायचा आहे. मग आता ज्या सबस्टन्सला आपण यूज करणार आहे थर्मोडायनेमिक स्टडीसाठी त्या सबस्टन्सला आपण काय म्हणणार आहे तर आपली सिस्टीम. मग सिस्टीम व्यतिरिक्त जे काही आहे ते सर्व काय आहे, सराउंडिंग. आणि या दोघांना ज्या इमॅजिनरी वॉलने सेपरेट केलं आहे त्याला म्हणायचं बाउंड्री. ओके, मग आता थर्मोडायनामिक्स मध्ये आपण या सिस्टीमला फोकस करणार. या सिस्टीमचे पुन्हा 3 पार्ट पडतात. या सिस्टीमच्या 3 पार्ट मध्ये जे काही एक्झाम्पल्स आहेत त्या एक्झाम्पल्सवर आपल्याला फोकस करायचा. आज आपण डायरेक्ट टेक्स्टबुक मध्ये जाणार आहोत आणि टेक्स्टबुक वरून स्टडी करणार आहोत, पण एक मेन कंटेंट सांगतोय. त्यानंतर सेकंड वन, या सिस्टीमला आपण क्लासिफाय केलंय 3 टाइप्स मध्ये आणि दुसऱ्यामध्ये त्या सिस्टीमच्या काही प्रॉपर्टीज पाहणार आहोत आपण. हे झालं सिस्टीमचं काम. देन नेक्स्ट वन, आता या सिस्टीमला समजा आपण एखाद्या प्रोसेसमध्ये इन्व्हॉल्व केलं आणि समजा सिस्टीम आपली ए होती, ए मधून ती बदलली आणि कुठे गेली, बी मध्ये गेली, तर ए ला आपल्याला एक्सप्लेन करायला जे काही पॅरामीटर्स लागणार आहेत त्या पॅरामीटर्सला आपण म्हणतो स्टेट फंक्शन्स. म्हणजे त्या स्टेटला एक्सप्लेन करणारे फंक्शन्स आहेत ते. सो याला म्हणायचं काय, स्टेट फंक्शन्स. मग नॉर्मली कोणते कोणते आपण यूज करतो, जे लास्ट इयरला आपण पाहिले होते, पी, व्ही, टी, एन यांना यूज करतो. प्रेशर, व्हॉल्यूम, टेम्परेचर आणि कोण नंबर ऑफ मोल्स. आता जेव्हा ए मधून बी मध्ये जाणार आहे तेव्हा ऑब्विसली या पी, व्ही, टी आणि एन यांच्यामध्ये काही ना काही किंवा यांच्यामध्ये कोणत्या ना कोणत्या एखाद्या पॅरामीटरमध्ये काही ना काही बदल झाला असेल. म्हणजेच काय झालं, प्रोसेस झाली. ओके, मग आता इथे या व्हॅल्यूजला किंवा या सेटला आपण काय म्हणतो, स्टेट फंक्शन्स. मग हे स्टेट फंक्शन्स आहेत. स्टेट ए चे ते फंक्शन्स आहेत, स्टेट बी चे हे फंक्शन्स आहेत. आणि या पूर्ण प्रोसेसला, ज्या प्रोसेसमध्ये या प्रोसेसची जी काही व्हॅल्यू आहे किंवा जी काही मेजरमेंट आहे ती फक्त जर का इनिशियल आणि फायनल स्टेट्स फंक्शन्सवर डिपेंड असेल, देन दॅट फंक्शन इज नोन ॲज व्हॉट इज स्टेट फंक्शन. म्हणजे प्रोसेस ही जर का इनिशियल स्टेट ऑफ सिस्टीम्स आणि फायनल स्टेट्स ऑफ सिस्टीम्सवर डिपेंड असेल तर त्याला म्हणतात स्टेट फंक्शन. पण समजा असं झालं की याला मी 3 वेगवेगळ्या पाथ मधनं केलं, ए, बी आणि सी. हा पहिला पाथ होता, हा दुसरा पाथ होता, हा तिसरा पाथ आहे. आता या तिन्ही पाथला जर का पाहिलं, त्या तिन्ही पाथ मध्ये इनिशियल आणि फायनल पॅरामीटर सेम राहणार आहेत, बट पाथ फॉलोड बाय दी प्रोसेस ही काय असेल, वेगवेगळी असेल. मग जर का पाथ फॉलोड बाय दी प्रोसेस ही डिफरंट आहे तर या प्रत्येक पाथ मधून जाण्यासाठी वेगवेगळ्या वेजला अवलंबावं लागेल. म्हणजे आता समजा असं सांगितलं की मी सगळ्यात लहान लेंथ कोणाची आहे तर ए टू बी ची आहे,
सगळ्यात जास्त लेंथ कोणाची आहे? ए टू बी ची आहे, पण थर्ड वे मध्ये. सो जर का हा फंक्शन पाथवर डिपेंड असेल तर याला म्हणायचं पाथ डिपेंडंट फंक्शन, आणि जर का तो पाथवर डिपेंड नसेल तर त्याला म्हणायचं पाथ इंडिपेंडंट, आणि इनिशियल आणि फायनल व्हॅल्यू जर का असेल त्याला म्हणतो आपण स्टेट फंक्शन. मग हे सुद्धा आपण काही वेळानंतर पाहणार आहोत. ओके, देन आपण काय केलंय, प्रोसेस ज्या आहेत त्याला क्लासिफाय केले, प्रोसेसेस. मग या प्रोसेस ज्याच्यामध्ये त्याचे स्टेट व्हेरिएबल्स बदलतात, मग यांना आपण एक्झॅक्टली 6 डिफरंट कॅटेगरीमध्ये 1 to 6 डिफरंट कॅटेगरीमध्ये त्यांना एक्सप्लेन केले. फॉर एक्झाम्पल आपल्याकडे आयसोथर्मल आहे, ॲडियाबॅटिक आहे, त्यानंतर आयसोकोरिक आहे, देन आयसोबॅरिक आहे, देन रिव्हर्सिबल आहे, इरिव्हर्सिबल आहे. अशा सगळ्या प्रोसेस आहेत ज्यांना आपण एक्सप्लेन केलंय. देन आपण त्याच्या पुढे जातो हीट एनर्जी आणि वर्क एनर्जी यांना एक्सप्लेन करण्यामध्ये. हीट एनर्जी, वर्क एनर्जी एक्सप्लेन केल्यानंतर आपण त्यांच्यामध्ये वर्क किती होतं, कसं होतं हे पाहतो, आणि मग आपण पुढे जातो. मग त्याचा एक ओव्हरऑल व्ह्यू जो आहे तो मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो की याला स्टेट फंक्शन कोणत्या कोणत्या प्रोसेस आहेत. तर इथे फर्स्ट वन आयसोथर्मल, सेकंड वन आयसोबॅरिक, थर्ड वन आयसोकोरिक, फोर्थ वन adiabatic, fifth one reversible, and sixth one reversible. मग या प्रत्येक प्रोसेस मध्ये काही ना काही एक महत्वाची गोष्ट आहे जी आपल्या लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल आयसोथर्मल मीन्स व्हॉट? तर ही अशी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये टेम्परेचर हे कॉन्स्टंट असेल, म्हणजे डेल्टा टी जो आहे तो 0 असेल, आणि याच्यामुळे त्याच्या इंटरनल एनर्जी ज्याला आपण डेल्टा यू ने दाखवतो याच्यामध्ये काहीही चेंज होणार नाही. सो डेल्टा यू इज इक्वल टू 0 ऑल्सो ॲट आयसोथर्मल प्रोसेस. ओके, मग बऱ्याच वेळेस याच्यावर क्वेश्चन येतात, डेल्टा यू इज इक्वल टू 0, आणि तो आपल्याला सांगता येत नाही. देन नेक्स्ट पण आयसोबॅरिक, बॅर वी यूज फॉर व्हॉट दी प्रेशर, म्हणजे इथे प्रेशर कॉन्स्टंट असेल. त्यानंतर थर्ड वन आयसोकोरिक, इथे व्हॉल्यूम कॉन्स्टंट असेल. आता प्रेशरचा नॉर्मली आपण डिफरन्स घेत नाही, पण व्हॉल्यूमचा डिफरन्स घेतो. सो हियर डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. त्यानंतर आयडियाबॅटिक मध्ये नो हीट ऍब्झॉर्ब ऑर इव्हॉल्व, सो क्यू इज इक्वल टू 0 मीन्स व्हॉट? नो एक्झो नो एंडोथर्मिक प्रोसेस. मग या केसमध्ये क्यू इज इक्वल टू 0 असतो, आणि क्यू इज इक्वल टू 0 म्हणजेच क्यू कोण असली पाहिजे? द अमाऊंट ऑफ एनर्जी, हीट एनर्जी ऍब्झॉर्ब ऑर इव्हॉल्व. देन रिव्हर्सिबल, याच्यामध्ये फॉरवर्ड प्रोसेस आणि बॅकवर्ड प्रोसेस जी आहे, ए कन्वर्ट इन टू बी, याला फॉरवर्ड फोर्स किंवा याला आपण ड्रायव्हिंग फोर्स, आणि याला म्हणतो आपण अपोजिंग फोर्स. तर ड्रायव्हिंग आणि अपोजिंग मध्ये अतिशय कमी डिफरन्स असेल. कोणीही जर वाढवला तर प्रोसेस काय होते? रिव्हर्स असेल. म्हणजे फॉरवर्ड जर का मी वाढवला तर प्रोसेस फॉरवर्ड डायरेक्शन मध्ये जाईल, आणि जर का मी अपोजिंग वाढवला तर प्रोसेस अपोजिंग म्हणजे अपोजिट डायरेक्शनला येईल. मग याला म्हणायचं काय? रिव्हर्सिबल प्रोसेस. द प्रोसेस इन विच ड्रायव्हिंग फोर्स इज इन्फायनाइटेसिमली डिफर फ्रॉम अपोजिंग फोर्स, म्हणजे अतिशय लहान अमाऊंट मध्ये काय तो डिफर करतोय. ओके, मग जर का तो अतिशय लहान अमाऊंट मध्ये डिफर करतोय तर त्याच्यामध्ये चेंज होणं साहजिक आहे. आणि लास्ट वन इरिव्हर्सिबल, इट्स व्हॉट दी युनिडायरेक्शनल प्रोसेस, ही एकाच डायरेक्शनने जाईल, ए टू बी, म्हणजे याच्यामध्ये देर इज अ लार्ज डिफरन्स बिटवीन अपोजिंग फोर्स अँड ड्रायव्हिंग फोर्स. मग जो मोठा आहे त्या डायरेक्शनला प्रोसेस फॉरवर्ड होईल. ओके, मग आता हे झाले आपले काय? तर नॉर्मल प्रोसेसचे काही भाग होते तेच. आता यांना आपण डायरेक्ट जाऊया तर टेक्स्टबुक मध्ये, तिथे गेल्यानंतर पाहूयात की एक्झॅक्टली आपण कशाबद्दल विचार करतो.
येस, केमिकल थर्मोडायनॅमिक्स आणि याच्या इम्पॉर्टंट पार्टकडे लक्ष देऊयात. सो फर्स्ट वन, जे आता आपण प्रोसेसेस पाहिल्या होत्या याच्यामध्ये 3 सिस्टीमच्या टाइप्स होत्या. फर्स्ट वन, open system, closed system and isolated system. So open means what, closed means what and isolated means what. It's really very simple. ओपन सिस्टीम मीन्स व्हॉट, द सिस्टीम ज्याच्यामध्ये एनर्जी जी आहे आणि मास जे आहे दॅट एक्सचेंज विथ व्हॉट दी सराउंडिंग. म्हणजे सिस्टीम मधून सराउंडिंग मध्ये आणि सराउंडिंग मधून सिस्टीम मध्ये येऊ शकतं. फॉर एक्झाम्पल इथे जे काही एक्झाम्पल घेतले आपण ते आहे टी, जो कप मध्ये ठेवलेला आहे. सेम एक्झाम्पल आपण उलट घेऊ शकतो की आईस क्यूब ठेवलेलं आपण एखाद्या बाउल मध्ये. सो हिअर मास ॲज वेल ॲज एनर्जी वी एक्सचेंज विथ व्हॉट दी सराउंडिंग. ओके, मग या टाईपच्या सिस्टीमला म्हणायचं ओपन सिस्टीम. देन नेक्स्ट वन, जर ही क्लोज आहे तर ओनली एनर्जी वी कॅन एक्सचेंज विथ सराउंडिंग, नॉट दी मास. म्हणजे आपण फक्त काय एक्सचेंज करू, आपण तर फक्त सराउंडिंग बरोबर एनर्जी एक्सचेंज करू, मास एक्सचेंज होणार नाही. जस्ट फॉर एक्झाम्पल, याच चहावर उलटी बशी ठेवलेली आहे, म्हणजे आता वाफा बाहेर जायला जागा नाहीये, पण तो चहा थंड होणार आहे. थंड होणार याचा अर्थ काय, तर चहा थंड होतोय म्हणजे चहाची एनर्जी बाहेर जाते. ओके, म्हणजे एक्सचेंज झाली सिस्टीम आणि सराउंडिंग मध्ये. सिस्टीम लूज एनर्जी टू व्हॉट दी सराउंडिंग. क्लिअर. म्हणजे आता इथे हे महत्वाचं आहे की इथे एनर्जी लॉस झाली. त्याचप्रमाणे सेम एक्झाम्पल जर का मी उलट घेतलं, सपोज एखाद्या बाउल मध्ये मी आईस क्यूब ठेवले तर त्याला झाकून ठेवलंय, तर फक्त एनर्जी तो ऍब्झॉर्ब करेल आणि तो मेल्ट होईल, पण त्याच्यामध्ये एनर्जी बरोबर मास ऍड नाही होणार. म्हणजे इथे काय झालं, याच्यामध्ये फक्त मासची अदलाबदल होत नाहीये, एनर्जीची मात्र अदलाबदल होते. मीन्स व्हॉट, देयर इज अ एक्सचेंज ऑफ एनर्जी, नॉट दी मास. त्याला म्हणायचं क्लोज सिस्टीम. आणि लास्ट वन आहे आयसोलेटेड सिस्टीम. सो व्हॉट इज आयसोलेटेड सिस्टीम? द सिस्टीम इन विच मास ॲज वेल ॲज एनर्जी एक्सचेंज होणार नाही विथ सराउंडिंग. सो देयर इज नो एक्सचेंज ऑफ मास ॲज वेल ॲज एनर्जी विथ इट सराउंडिंग. म्हणजे इमॅजिन करा की याच चहाला आपण थर्मॉस फ्लास्क मध्ये ठेवलंय, तर थर्मॉस फ्लास्क मध्ये ठेवल्यानंतर थर्मॉस फ्लास्क मधून एनर्जी ना बाहेर जाऊ शकते ना आतमध्ये येऊ शकते, ना मास बाहेर जाऊ शकतं ना आतमध्ये येऊ शकतं. मीन्स व्हॉट, इट इज परफेक्टली इन्सुलेटेड. म्हणून दाखवलंय बघा इन्सुलेटर. म्हणजे याला काय केलंय आपण, एक इन्सुलेटिंग कव्हरिंग ठेवलंय ज्याच्यामध्ये चहाची एनर्जी पण बाहेर जाणार नाहीये ना मास बाहेर जाणार आहे. सिमिलरली मास आतमध्ये पण येणार नाही, एनर्जी पण आतमध्ये येणार नाही. मग याला म्हणायचं काय, क्लोजच्या पुढचा पार्ट आयसोलेटेड सिस्टीम. देन प्रॉपर्टीज ऑफ अ सिस्टीम. या प्रॉपर्टीज मध्ये महत्वाच्या प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या इंटेन्सिव्ह आणि एक्सटेन्सिव्ह या दोन आहेत. सो इंटेन्सिव्ह आणि एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी बद्दल बोलायचं झालं तर यांच्या एक्झाम्पलवर फोकस करणं फार गरजेचं आहे. सो एक्झाम्पल पेक्षा आधी इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी मीन्स व्हॉट अँड एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी मीन्स व्हॉट हे माहित असलं पाहिजे. सो व्हॉट इज इन बाय इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी? ओके, सो फर्स्ट वन, जी प्रॉपर्टी अमाउंट ऑफ मॅटरवर डिपेंड नाहीये, द प्रॉपर्टी विच independent on the amount of matter present in system called as what, intensive property. म्हणजे ती इंटरनल सबस्टन्स वर किंवा त्या स्ट्रक्चर वर डिपेंड आहे. जस्ट फॉर एक्झाम्पल बॉइलिंग पॉइंट. तुम्ही 1 ग्रॅम वॉटरला बॉईल करा, इट बॉइल्स ॲट व्हॉट 100 डिग्री सेल्सिअस. 10 ग्रॅम वॉटरला बॉईल करा, इट ऑल्सो बॉइल्स ॲट व्हॉट 100 डिग्री सेल्सिअस. किंवा 1 किलो पाण्याला बॉईल करा तरी सुद्धा बॉईल होणार आहे 100 लाच. म्हणजे मॅटर किती आहे याच्यावर काहीही त्याचा संबंध नाहीये. तर तिघांचाही मेल्टिंग पॉइंट, नॉट मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट काय होता, सेम होता. क्वांटिटीवर डिपेंड नाहीये हा. म्हणजेच काय, तो इंटरनल स्ट्रक्चरवर डिपेंड आहे. क्लिअर. सो ज्या प्रॉपर्टीज एक्सटर्नल अमाऊंटवर डिपेंड नसतात, म्हणजे आपण पाहून सांगू शकत नाही की या सबस्टन्सचा बॉइलिंग पॉइंट एवढा एवढा आहे, म्हणजेच काय झालं, तर जी गोष्ट आपल्याला पाहून समजत नाहीये, वी कॅनॉट ऑब्झर्व इट एक्सटर्नली, दॅट प्रॉपर्टी नोन एज व्हॉट दी इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. आणि ज्याला आपण एक्सटर्नली पाहून एक अंदाजे सांगू शकतो. नॉर्मली बऱ्याच प्रॉपर्टी अशा आहेत की याचा एक्सटर्नल व्ह्यू असा असा आहे. फॉर एक्झाम्पल, मी जर का 1 kg, हाफ kg आणि पाऊंड kg जर का आणलं काही, तर मला एक अमाऊंट समजेल
की ही अमाऊंट एवढी आहे, ही अमाऊंट एवढी, ही अमाऊंट एवढी पाहिल्यानंतर की एक अप्रॉक्सिमेटेशन असतं. तसं ज्या प्रॉपर्टीमध्ये त्याची व्हॅल्यू जी आहे इट्स डिपेंड अपॉन व्हॉट दी अमाऊंट, त्याला म्हणतो आपण एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी. म्हणजे जी डिपेंड नव्हती ती होती इंटेन्सिव्ह, जी डिपेंड आहे ती आहे एक्सटेन्सिव्ह. सो यांच्यामध्ये एक्झाम्पल, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीचे एक्झाम्पल, फॉर एक्झाम्पल इथे मास, व्हॉल्यूम, इंटरनल एनर्जी, देन हीट कॅपॅसिटी अँड नंबर ऑफ मोल्स, हे नॉर्मली एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हणजे. पुन्हा एकदा चेक करा. फर्स्ट वन मास, मास पाहून अंदाज लक्षात येतो. देन व्हॉल्यूम पाहून अंदाज लक्षात येतो. एखाद्या सब्स्टन्सची इंटरनल एनर्जी तुम्हाला माहिती आहे तर त्याला जेवढ्या वेळेस आपण मल्टिप्लाय करणार त्याची एनर्जी एक नॉर्मल लक्षात येते. देन सेम लाईक व्हॉट दी हीट कॅपॅसिटी, एखाद्या सब्स्टन्सची हीट कॅपॅसिटी जी आहे ती किती असते हे जर का एकदा माहित पडलं त्याच्यावरून आपण अंदाजे क्वांटिटी वाईज काढू शकतो. देन नंबर ऑफ मोल्स, नंबर ऑफ मोल्स सुद्धा जे आहेत ते आपण जर का मास माहिती असेल, मोलार मास माहिती असेल, देन वी कॅन इझिली फाइंड आउट व्हॉट नंबर ऑफ मोल्स. आणि ही एक फिक्स क्वांटिटी आहे. ओके, नंबर ऑफ मोल्स इक्वल टू व्हॉट 6.022 इंटू 10⁻23. ओके, देन नेक्स्ट वन. आता हे झालं एक्सटेन्सिव्ह बद्दल. मग इंटेन्सिव्ह कोण कोण आहे? तर इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीमध्ये प्रेशर आहे. एखाद्याला पाहून आपण प्रेशर सांगू शकत नाही. ओके, देन सेकंड वन, टेम्परेचर पाहू शकत नाही किंवा पाहून सांगू शकत नाही की हाऊ मच इट इज हॉट अँड हाऊ मच इट इज कूल्ड. क्लिअर. देन नेक्स्ट वन, सरफेस टेन्शन सांगू शकत नाही, विस्कॉसिटी सांगू शकत नाही, मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट, स्पेसिफिक हीट सांगू शकत नाही. सिमिलरली अजून एक प्रॉपर्टी त्याच्यामध्ये ऍड करूयात, डेन्सिटी, जी दिलेली नाहीये. डेन्सिटी ही आपण सांगू शकत नाही. म्हणजे या सर्व प्रॉपर्टीज ज्या आहेत या सर्व प्रॉपर्टीज इंटेन्सिव्ह आहेत. ओके, मग या झाल्या महत्वाच्या काही इम्पॉर्टंट घडामोडी. देन स्टेट फंक्शन आपण पाहिलेलं आहे. स्टेट फंक्शन बद्दल आपण बोललोय. पाथ फंक्शन बद्दल बोललोय. प्रोसेस आणि इट्स टाईप बद्दल आपण बोललेलो आहोत. देन हीट अँड वर्क, नेचर ऑफ हीट अँड वर्क. मतलब लहान 9th 10th मध्ये आपण ऑलरेडी सांगितलं होतं की नेचर ऑफ वर्क जे आहे ते कसं एक्सप्लेन केलं होतं आपण. सो वर्क डन इज इक्वल टू व्हॉट? डब्ल्यू इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. हे ऑलरेडी आपण सांगितलं इन 9th और 10th स्टँडर्ड. सो वर्क डन इज इक्वल टू व्हॉट? फोर्स अप्लाइड इन द डायरेक्शन ऑफ डिस्प्लेसमेंट. असा एक फॉर्म्युला होता आपल्याकडे. सो फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट हा फॉर्म्युला जर का आपण घेतला तर तो फिजिक्स मध्ये नॉर्मली अप्लाय होतो. बट इन केमिस्ट्री वी हॅव टू एक्सप्लेन वर्क इन द फॉर्म ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम. ओके, मग आपण याला थोडंसं मॉडिफाईड केलंय आणि याला मॉडिफाईड करून या पुन्हा वेगळ्या फॉर्मॅट बनवलाय. सो इट इज डब्ल्यू इज इक्वल टू पीव्ही टाईप ऑफ वर्क. मग पीव्ही टाईप ऑफ वर्क मध्ये प्रेशर आणि व्हॉल्यूमला जर का इन दी फॉर्म ऑफ फोर्स अँड डिस्प्लेसमेंट म्हणजेच डायमेन्शनच्या फॉर्मॅटमध्ये आपण लिहिलं तर ते असं येईल की प्रेशर इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया आणि व्हॉल्यूमला ॲज इट इज ठेवलं आपण. द नेक्स्ट वन, एरिया मीन्स व्हॉट? इट्स डिस्टन्स स्क्वेअर अँड व्हॉल्यूम मीन्स व्हॉट? इट्स डिस्टन्स क्यूब. म्हणजे इथे खाली एरियावर आलं डिस्टन्स स्क्वेअर आणि व्हॉल्यूमवर लिहिलं पण डिस्टन्स क्यूब. या स्क्वेअरला या क्यूब मधनं कट केला, उरला फक्त कोण? डी. म्हणजे पुन्हा फोर्स इंटू डिस्टन्स. डिस्टन्स मीन्स व्हॉट? इट्स अ डिस्प्लेस डिस्टन्स. म्हणजे पुन्हा तो डिस्प्लेसमेंट आला. सो फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट इज इक्वल टू व्हॉट? डीडब्ल्यू. म्हणजेच कोण? आपल्या केमिस्ट्रीमध्ये डब्ल्यू वी कॅन फाइंड आउट बाय युझिंग फोर्स अँड डिस्प्लेसमेंटच्या ऐवजी प्रेशर अँड व्हॉल्यूमने. ओके, म्हणजे इथे काय येणार आहे? सो हिअर द प्रोडक्ट ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम इज इक्वल टू व्हॉट? डी वर्क. ओके, म्हणजे चेंज इन व्हॉल्यूम आणि सेम आपला नॉर्मल प्रेशर. मग आता इथे आपण तो ऑलरेडी एक्सप्लेन करून झाला होता की कसा फाइंड आउट केलेला आहे. मग इथे जर का प्रेशर आणि व्हॉल्यूम इन्व्हॉल्व असेल देन दॅट वर्क इज कॉल्ड ॲज व्हॉट? पीव्ही टाईप ऑफ वर्क. ओके, हे झालं मग फर्स्ट वन. देन नेक्स्ट वन, साइन कन्व्हेन्शनच्या अगोदर आपण त्या सिस्टीमकडे जाणार आहोत. इथे दोन एक्झाम्पल्स आहेत. या एक्झाम्पल मध्ये पिस्टनला लिफ्ट केलंय आणि दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये पिस्टननी गॅसला कॉम्प्रेस केलंय. सो इथे याच एक्झाम्पल वर गेलो तर दुसरा एक्झाम्पल आरामशीर लक्षात येतं. फर्स्ट वन, suppose we have H2O2 in container enclosed with movable, rigid and easily movable piston ज्याच्यावर मी वेट ठेवलेलं आहे. या वेटने याला काय केलं? मेंटेन ठेवलंय. आता H2O2 झाला डिकम्पोज. The H2O2 convert into what? H2O and oxygen. So oxygen create pressure on what? The upper one piston. So the pressure जेवढा क्रिएट केला त्यांनी तेवढं त्याला मास त्यांनी काय केलं? लिफ्ट केलं. आणि जेवढा तो मास लिफ्ट झाला तेवढं तिथे वर्क डन झालं. म्हणजे या केसमध्ये काय झालं? सिस्टीमने एनर्जी लॉस केली ड्युरिंग वर्क डन. म्हणजे तो पिस्टन जो त्यांनी लिफ्ट केलाय या लिफ्टिंगसाठी त्याला एनर्जी लॉस करावी लागली.
म्हणजे या सिस्टीमची एनर्जी काय झाली असेल, कमी झाली असेल. सो सिस्टीम लूज एनर्जी टू द सराउंडिंग. बट या केसमध्ये कोणी कोणावर वर्क केलं हे सुद्धा महत्वाचं आहे. सो राईट नाव वर्क डन ऑन सराउंडिंग बाय सिस्टीम, म्हणजे या सिस्टीमने सराउंडिंग वर वर्क केलं. सो इन दॅट केस वर्क डन जर सराउंडिंग वर झालं तर सिस्टीमची एनर्जी कमी झाली. आणि सिमिलरली इथे अजून एक आपल्याला फॉर्मॅट एक्सप्लेन करायचा आहे. नेचर ऑफ हीट. सिस्टीमला डायरेक्ट हीट केलं then it absorb heat energy means what the Q. मग त्या केसमध्ये Q पॉझिटिव्ह असतो, म्हणजे सिस्टीमकडे एनर्जी गेली आहे. आणि समजा सिस्टीमने हीट एनर्जी बाहेर टाकली तर त्या केसमध्ये Q का असेल, निगेटिव्ह, कारण सिस्टीमने एनर्जी बाहेर टाकली. मग याच्यावरनं आपल्याकडे 4 साइन कन्व्हेन्शन्स आहेत जे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. साइन कन्व्हेन्शन्स. येस. सो हा झाला आपला चार्ट अबाउट साइन कन्व्हेन्शन. हा इथे जो आहे तो इट्स व्हॉट इज सिस्टीम. ॲरोवर त्यांनी सांगितलंय की जर ॲरो आतमध्ये चाललाय, सिस्टीमच्या आतमध्ये ॲरोचा हेड आहे, याचा अर्थ त्याच्यामध्ये एनर्जी गेली आहे. मग ती हीट एनर्जी असू द्या किंवा वर्क एनर्जी असू द्या. आणि सिस्टीम मधून ॲरो जर का बाहेर आलाय, याचा अर्थ सिस्टीमकडनं एनर्जी सराउंडिंग कडे गेली आहे. मग ती वर्क एनर्जी असू द्या किंवा हीट एनर्जी असू द्या, नो प्रॉब्लेम. सो फर्स्ट वन, या इथे W पॉझिटिव्ह लिहिलाय आणि ॲरो इनसाइड द सिस्टीम हेड करतोय. म्हणजेच याचा अर्थ काय, वर्क डन ऑन सिस्टीम बाय सराउंडिंग. म्हणजे वर्क कोणी कुणावर केलं, सराउंडिंगने सिस्टीमवर वर्क केलं. अँड दॅट्स वाय द सिस्टीम्स एनर्जी इन्क्रीजेस, देअरफॉर W इज व्हॉट पॉझिटिव्ह. म्हणजे वर्क ज्याच्यावर होतं त्याच्याकडे एनर्जी जाते. त्यानंतर सेकंड वन अपोजिट ॲरो दिसतोय इकडून, हीट इज ॲब्झॉर्ब. म्हणजे सिस्टीमने हीट ॲब्झॉर्ब केली म्हणून ॲरो कुठे, टुवर्ड्स दी सिस्टीम. म्हणजे सिस्टीमची पुन्हा एनर्जी झाली इन्क्रीज. म्हणजे या दोन्ही केसमध्ये सिस्टीमची एनर्जी वाढणार आहे. सो फर्स्ट वन ऑन द सिस्टीम वर्क डन आणि सेकंड वन हीट ॲब्झॉर्ब. या दोन्ही केसमध्ये काय होणार आहे, सिस्टीमची एनर्जी वाढणार आहे. देन सेकंड वन, या दुसऱ्या ॲरोजवर जर का फोकस केला तर दोन्ही ॲरो कमिंग आउट फ्रॉम द सिस्टीम. याचा अर्थ काय, दोन्ही केसमध्ये एनर्जी कमी होणार आहे. मग आता फर्स्ट वन कोण आहे, W निगेटिव्ह मीन्स व्हॉट द वर्क डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. सो वर्क डन बाय द सिस्टीम म्हणजे कोणी वर्क कोणी केलंय, सिस्टीमने केलंय. कोणावर केलंय, सराउंडिंग वर केलंय. सो इन दॅट केस W इज इक्वल टू व्हॉट द निगेटिव्ह. आणि या केसमध्ये हीट इज रिलीज मीन्स व्हॉट अ सिस्टीम लूज एनर्जी. म्हणजे एखादी गोष्ट गरम आहे ती थंड झाली म्हणजे त्याच्यामध्ये एनर्जी काय झाली, हीट एनर्जी बाहेर गेली. म्हणजे त्याचा काय झाला, Q जो आहे तो रिलीज म्हणण्यापेक्षा निगेटिव्ह असेल. Q इज व्हॉट द निगेटिव्ह बिकॉज व्हॉट देयर इज अ लॉस ऑफ एनर्जी टू द सराउंडिंग. पण समजा एखादा आईस क्यूब जर का एखाद्या बाउलमध्ये आणून ठेवलाय आणि त्यांनी एनर्जी ॲब्झॉर्ब केली, तो मेल्ट झाला, याचा अर्थ काय, इट ॲब्झॉर्ब एनर्जी फ्रॉम द सराउंडिंग. सो Q इज इक्वल टू पॉझिटिव्ह असेल. हा फरक तिथे एकच फक्त आहे की वर्क डन काही झालेलं नाहीये, फक्त हीट लॉस आणि हीट गेन झालाय. म्हणजे या दोन्ही केसमध्ये साइन कन्व्हेन्शन महत्वाचे आहेत. जर साइन कन्व्हेन्शन आले नाही तर आन्सर येणार नाही. ओके, देन नेक्स्ट वन, एक्सप्रेशन फॉर प्रेशर अँड व्हॉल्यूम. आता नॉर्मली या सिंपल एक्सप्रेशनला कधी यूज करायचं याचे एक दोन महत्वाचे स्टेटमेंट सांगतो. फर्स्ट वन, इफ सिंपल वर्क डन इज देअर मीन्स द प्रोसेस इज irreversible, not the reversible, and it occurs at constant external pressure. ओके, म्हणजे बाहेरून जो प्रेशर आहे तो काय कॉन्स्टंट आहे आणि त्याच्या अपोजिट मध्ये काय होती, प्रोसेस होती. मग ती एक्सपान्शन असू द्या किंवा कॉम्प्रेशन असू द्या. मग या केसमध्ये आपण कसा वर्क डन काढला होता, तर आपल्याकडे फॉर्म्युला होता. फॉर्म्युला असा होता की फोर्स इज इक्वल टू प्रेशर इंटू एरिया, बिकॉज प्रेशर इज इक्वल टू फोर्स इंटू एरिया. मग याला आपण डायरेक्ट फॉर्म्युला कोणता वापरायचा ते घेऊयात, कारण हा फॉर्म्युला आपल्याला कसा काढायचा आहे हे दाखवायचं नाहीये कुणाला. तो फॉर्म्युला फायनली येणार काय हे दाखवायचं आपल्याला. सो इन दॅट केस W इज इक्वल टू मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. मायनस पी एक्सटर्नल बिकॉज व्हॉट, इट्स अपोजिंग प्रेशर, आणि डेल्टा व्ही मीन्स व्हॉट, अपोजिंग प्रेशर मध्ये व्हॉल्यूमचा किती चेंज झाला. आता महत्वाची गोष्ट, W कधी पॉझिटिव्ह येईल,
कधी निगेटिव्ह येईल, कधी 0 येईल, याचा सर्व अंदाज जो आहे तो डेल्टा व्ही वर डिपेंड आहे. का? कारण डेल्टा व्ही चेंज होणार आहे, प्रेशर चेंज नाही होणार. सो डेल्टा व्ही इथे सांगितलंय की सपोज दॅट V2 जर का V1 पेक्षा मोठा असेल, इफ V2 इज ग्रेटर दॅन V1, then V2 minus V1 is what the positive value, and positive into negative, it's what the negative. So in that case, W is negative. So it's what the negative work. ओके, देन सेकंड वन, समजा असं झालं की V2 हा लहान आहे आणि V1 हा मोठा आहे, म्हणजे मी काय केलंय, कॉम्प्रेशन केलंय. सो गॅस जर का मी कॉम्प्रेस केला तर इनिशियल व्हॉल्यूम जास्त होता आणि फायनल व्हॉल्यूम कमी होता. मग फायनल व्हॉल्यूम कमी आहे, इनिशियल व्हॉल्यूम जास्त आहे. जर का मी V2 मायनस V1 केलं तर त्याचा आन्सर निगेटिव्ह येईल, आणि तो निगेटिव्ह आणि हा पण निगेटिव्ह, निगेटिव्ह इंटू निगेटिव्ह का असेल, पॉझिटिव्ह. सो इन दॅट केस वर्क वी ऑब्टेन्ड ॲज पॉझिटिव्ह वर्क. म्हणजे लक्षात काय ठेवायचंय, इन केस ऑफ एक्सपान्शन देर इज अ निगेटिव्ह वर्क, बट इन केस ऑफ कॉम्प्रेशन देर इज व्हॉट पॉझिटिव्ह वर्क. म्हणजे दोन्ही गोष्टी अतिशय सिंपल आहेत. वर्क ऑफ एक्सपान्शन इज ऑलवेज निगेटिव्ह, वर्क ऑफ कॉम्प्रेशन इज ऑलवेज पॉझिटिव्ह. ओके, या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि समजा देर इज नो चेंज इन व्हॉल्यूम, म्हणजे प्रोसेस आयसोबॅरिक आहे, नॉट आयसोबॅरिक, आयसोकोरिक आहे, तर व्हॉल्यूम मध्ये चेंजेस होत नाहीये, म्हणजे तो काय असेल, वर्क डन इज इक्वल टू 0, बिकॉज व्हॉट, चेंज इन व्हॉल्यूम इज इक्वल टू 0. तो 0 इंटू प्रेशर 0 येईल. सो वर्क डन इज व्हॉट इज 0. आणि अजून एक केस आहे याच्यामध्ये, सपोज दॅट वर्क डन इन व्हॅक्यूम चेक केला आपण, सो इट इज एक्सपान्शन और इट मे बी कॉम्प्रेशन. कुठलीही केस घ्या, जर का व्हॅक्यूम मध्ये गेलो तर एक्सटर्नल प्रेशरच 0 असतो. सो जर का एक्सटर्नल प्रेशर 0 आला तर 0 ने कशालाही मल्टिप्लाय करा, तो आन्सर 0 येणार आहे. म्हणजे इफ चेंज इन व्हॉल्यूम इज इक्वल टू 0, if opposing pressure is 0, in that case work done is equal to 0. मग हे लक्षात ठेवायचं, या कंडिशन्स आहेत. देन नेक्स्ट वन कडे जाऊयात, फ्री एक्सपान्शन, जे आत्ताच मी सांगितलं की इफ देर इज नो अपोजिंग फोर्स देन इट्स कॉल्ड एज व्हॉट फ्री एक्सपान्शन. नेक्स्ट वन, आता मॅक्सिमम वर्क कधी होईल, कसं होईल, काय होईल, तर मॅक्सिमम वर्क साठी एक दोन महत्वाच्या केसेस आहेत, त्या लक्षात ठेवल्या पाहिजेत. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस असं होतं की आपण नुसतं मॅक्सिमम वर्क मॅक्सिमम वर्क मॅक्सिमम वर्क, पण तो मॅक्सिमम वर्क कधी वापरायचा आहे तोच माहित नसतो. सो इट्स रिअली व्हेरी सिंपल. दोन वर्ड वर पुन्हा फोकस करायचा. इफ देर इज ए आयसोथर्मल अँड रिव्हर्सिबल प्रोसेस, कुठल्याही न्यूमेरिकल मध्ये, कुठल्याही एक्सप्लेनेशन मध्ये हे दोन वर्ड दिसले की आयसोथर्मल आणि रिव्हर्सिबल प्रोसेस आहे, तर आयसोथर्मल आणि रिव्हर्सिबल प्रोसेस मध्ये जे काही वर्क डन होईल इट्स व्हॉट द मॅक्सिमम वर्क. मग मॅक्सिमम वर्क का होतं, कारण मॅक्सिमम अपोजिशन असतं. मग यासाठी आपल्याला मॅक्सिमम वर्क डनचा फॉर्म्युला जो आहे तो डायरेक्ट डिराईव्ह केलेलाच हवाय. आपल्याला त्याचा कुठेही डेरिव्हेशन पाहायचं नाहीये. मग तो कोणता फॉर्म्युला आहे, काय आहे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या व्हॅल्यूज आहेत, त्या आपल्याला माहित असल्या पाहिजेत. मी डायरेक्ट तो फॉर्म्युला समोर आणलेला आहे. W max means what? Maximum work. So W max is equal to minus 2.303 nRT log the base 10 V2 upon V1. मग कोण काय काय आहे? So small n stand for number of moles of a substance. R gas constant. T temperature. V2 and V1 final volume, initial volume. याच स्टेटमेंटला आपण पी मध्ये सुद्धा कन्वर्ट करू शकतो, कारण आपल्याला अकॉर्डिंग टू द बॉइल्स लॉ माहिती आहे की P1 V1 is equal to P2 V2 at constant temperature. So on rearranging that equation we obtain V2 upon V1 is equal to P1 upon P2. म्हणजे मला या V2 upon V1 च्या V2 upon V1 च्या जागी P2 upon P1 जो आहे, नॉट P2 upon P1, P1 upon P2 हा रिप्लेस करता येईल. बट समजा माझ्याकडे व्हेरिएशन इन प्रेशर असेल तर कधी कोण कुठे वापरायचं आहे हे लक्षात आलं पाहिजे. इथे V2 अपॉन V1 कधी असेल, सपोज व्हॉल्यूम चेंज इज गिवन, आणि P1 अपॉन P2 कसं असेल, जेव्हा प्रेशर मधला चेंज दिलाय, व्हॉल्यूम बद्दल कोणतीही इन्फॉर्मेशन दिलेली नाहीये, तेव्हा हे फॉर्म्युले यूज करायचे. सो हे झाले तुमचे नॉर्मल W आणि W मॅक्स या दोघांमधला डिफरन्स. ओके, सो दोन्ही फॉर्म्युले सांगितले, दोन्ही फॉर्म्युल्याला कधी कुठे कसा यूज करायचा हेही सांगितलं. फर्स्ट वन, नॉर्मल W means what? Simple work done if there is a irreversible and constant external pressure
आणि या केसमध्ये रिव्हर्सिबल आणि आयसोथर्मल. सो या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. देन नेक्स्ट वन कडे येऊ. आता याच्यानंतर इंटरनल एनर्जी मीन्स व्हॉट. So every substance associated with what the internal energy means what the specific internal energy. मग ती स्पेसिफिक इंटरनल एनर्जी म्हणजे कोण? तर इनबिल्ड एनर्जी. Yes. So what is internal energy? Definite amount of energy associated by every system. जगामधली कोणतीही सिस्टीम का त्याच्यामध्ये डेफिनेट अमाऊंट ऑफ एनर्जी असेल. फॉर एक्झाम्पल हा पेन, या पेनमध्ये सुद्धा एक स्पेसिफिक अमाऊंट ऑफ एनर्जी. काडी जर घेतली आपण काडी पेटीची, त्याच्यामध्ये सुद्धा एक एनर्जी, कारण त्याला जाळल्यानंतर त्यामध्ये एनर्जी बाहेर पडते. बरोबर आहे का? म्हणजे प्रत्येक सबस्टन्समध्ये काहीतरी इनबिल्ड एनर्जी असते. त्या इनबिल्ड एनर्जीला काय म्हणतो आपण? इंटरनल एनर्जी. अँड दॅट इंडिकेट बाय व्हॉट दी यू. पण त्याच्या पुढचा अजून एक स्टेटमेंट लक्षात ठेवा. We cannot find out exact amount of internal energy present in any substance, but we can find out the change in internal energy. For example, एखाद्या ह्युमन बॉडी मध्ये किती एनर्जी आहे हे फाइंड आउट करता येणं अवघड आहे. बिकॉज व्हॉट वी आर ऑल्सो इन्क्लुडिंग व्हॉट दी सिस्टीम. सो आपण एक सिस्टीमच आहोत. मग आपली एक्झॅक्ट एनर्जी किती आहे हे काढता येणं पॉसिबल नाहीये. बट द चेंज इन एनर्जी काढता येणं पॉसिबल आहे. फॉर एक्झाम्पल, सपोज दॅट मी एक चीज क्यूब खाल्ला, तर खाण्याच्या अगोदरची माझी एनर्जी आणि खाल्ल्यानंतरची माझी एनर्जी, जेवढी त्या चीज क्यूबची एनर्जी आहे तेवढी एनर्जी माझ्यामध्ये चेंज झाली असेल. म्हणजे खाण्याच्या पूर्वी तेवढी एनर्जी कमी होती, खाल्ल्यानंतर तेवढी एनर्जी वाढली. सो चेंज इन इंटरनल एनर्जी वी कॅन इझिली फाइंड आउट. मग इथे सुद्धा डेल्टा यू आपण फाइंड आउट करणार आहोत, नॉट दी एक्झॅक्ट यू. सो डेल्टा यू कसा फाइंड आउट करायचा? फायनल इंटरनल एनर्जी मायनस इनिशियल इंटरनल एनर्जी. सो फायनल मायनस इनिशियल नोन ॲज व्हॉट? चेंज इन इंटरनल एनर्जी. मग चेंज इन इंटरनल एनर्जी काढण्याचे काही फॉर्म्युले आहेत. ते फॉर्म्युले ही लगेच पाहून टाकू की कसा काढायचा तो फॉर्म्युला, काय काढायचा. देन इथे काही एक्झाम्पल्स आहेत. त्या एक्झाम्पल्सवर फोकस करणं गरजेचं आहे, कारण त्या एक्झाम्पलला घेतल्याशिवाय आपल्याकडे एक्झॅक्ट हाऊ सिस्टीम शोज व्हेरिएशन इन एनर्जी ते समजत नाही. सो अगेन फर्स्ट वन, इफ 30 किलोजूल हीट इज सप्लाइड टू द सिस्टीम. म्हणजे आपण सिस्टीमला 30 किलोजूल डायरेक्ट हीट प्रोव्हाइड केली. म्हणजे सिस्टीमची 30 किलोजूलने एनर्जी वाढली असेल. मग कोणती एनर्जी वाढली? इंटरनल एनर्जी वाढली. सो इथे आपण एक्सप्लेन केलंय. सो इंटरनल एनर्जी ऑफ द सिस्टीम इज इक्वल टू 30 किलोजूल. म्हणजेच काय? 30 किलोजूलने वाढली. सेम सेकंड वन, 20 किलोजूल ऑफ वर्क इज डन ऑन द सिस्टीम. म्हणजे जर का वर्क डन ऑन सिस्टीम झालं म्हणजे तेवढी एनर्जी सिस्टीमची वाढली असेल. सो इंटरनल एनर्जी तेवढी वाढली. सो हियर एल डेल्टा यू इज इक्वल टू 20 किलोजूल. आणि थर्ड वन जर का एक्झाम्पल आपण पाहिलं, सपोज सिस्टीम रिलीज 10 किलोजूल. म्हणजे सिस्टीम मधनं 10 किलोजूल एनर्जी बाहेर पडली. ओके. अँड परफॉर्म 15 किलोजूल वर्क ऑन सराउंडिंग. म्हणजे 15 किलोचं एक्स्ट्रा वर्क तिने सराउंडिंग वर पण केलंय. म्हणजे 15 किलो वर्क तिने सराउंडिंग मध्ये लॉस केले आणि 10 किलो डायरेक्ट हीट मध्ये लॉस केले. म्हणजे टोटल लॉस किती झाला? 10 + 15 25. म्हणजे 25 किलोजूल एवढी एनर्जी इंटरनल कमी झालेली आहे. सो डेल्टा यू इज इक्वल टू मायनस 25 किलोजूल. म्हणजेच काय? तर जेवढी एनर्जी ऍड होते किंवा जेवढी एनर्जी आउट होते त्याचा इंटरनल एनर्जीवर फरक पडतो. फॉर एक्झाम्पल, आता मी बोलतोय, बोलताना प्रत्येक वर्डसाठी मला काही ना काही एनर्जी खर्च करावी लागते. म्हणजे तेवढी एनर्जी माझी रिलीज होतीये. म्हणजे माझ्या इंटरनल एनर्जीमध्ये तेवढा काय झालाय? डिक्रीज इन एनर्जी लेवल होत चाललाय. सो तेवढी माझी डेल्टा यू मायनस मध्ये होत चालली. म्हणजे इमॅजिन करा की मी एका लेक्चरला साधारण 100 किलो कॅल एनर्जी वाया घालवली, किंवा वाया घालवली म्हणण्यापेक्षा बोलण्यामध्ये घालवली. तर माझ्या बॉडीची इंटरनल एनर्जी जी आहे ती 100 किलो कॅलने काय झाली असेल? कमी झाली असेल. ओके. सो इट इज चेंज इन इंटरनल एनर्जी. देन नेक्स्ट वन, मग थर्मोडायनेमिक्स लॉ जो आहे त्याच्यानुसार आपल्याला या फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक वरून इंटरनल एनर्जीला एक्सप्लेन करता येऊ शकतं. बट आपण त्याचं एक मॅथमॅटिकल एक्सप्रेशन डायरेक्ट काढलेलं, त्याच्याकडे जाणार आहोत जास्त वेळ वाया न घालवता. इथे 3 स्टेटमेंट आहेत लॉचे. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स, त्याच्यामधले तिन्ही स्टेटमेंट अतिशय महत्वाचे आहेत, सिंपल आहेत, फारसं काही नाही. की एनर्जी ऑफ युनिव्हर्स रिमेन्स कॉन्स्टंट, ती कधीच बदलत नाही. म्हणजे युनिव्हर्समध्ये आपण आलो तर युनिव्हर्समध्ये जेवढी काही एनर्जी आहे ती कॉन्स्टंट आहे, ती काही बदलत नाही. सेकंड वन, जर टोटल इंटरनल एनर्जी ऑफ आयसोलेटेड सिस्टीम पाहिली, आयसोलेटेड म्हणजे काय? वेगळी केली, तर याची एनर्जी नेहमी काय असेल? कॉन्स्टंट असेल. आणि थर्ड वन, जर एनर्जीला आपण पाहायला गेलो तर ती कधीही क्रिएट होत नाही
किंवा डिस्ट्रॉय ही होत नाही, बट वी कॅन कन्वर्ट फ्रॉम वन फॉर्म टू अनदर फॉर्म. मीन्स एनर्जी ही काय कन्वर्ट करता येते, पण डिस्ट्रॉय किंवा न्यूली क्रिएट करता येत नाही. मग हा झाला फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक. आणि याच्यावरून आपण फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक्सचं एक स्टेटमेंट काढलंय, मॅथमॅटिकल स्टेटमेंट. इट्स डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. So delta U means what? A change in internal energy is equal to Q. It's amount of heat energy plus W means what? Amount of work energy. मग यांच्या दोघांच्या सायन्सवर असेल की एनर्जीची किंवा सिस्टीमची एनर्जी वाढतीये का कमी होते, कारण त्या दोघांवर डिपेंड आहे. देन नेक्स्ट वन, सपोज दॅट अ स्मॉल चेंज असेल, म्हणजे फारशी एनर्जी नाहीये, छोटाच चेंज आहे. तर फॉर स्मॉल चेंज वी यूज du is equal to dq plus dw. मीन्स व्हॉट? स्मॉल चेंज साठी मी डी यूज करतो आणि लार्ज चेंज साठी आपण काय यूज करतो? डेल्टा. सो फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनामिक व्हेरियस प्रोसेस साठी काय की आता हे स्टेटमेंट्स महत्वाचे, कारण यांच्यावर बऱ्याच वेळेस क्वेश्चन येतात आणि जे आपल्याला समजत नाही. क्लियर? सो फर्स्ट वन, ओके. देन फर्स्ट वन, आयसोथर्मल प्रोसेस. आयसोथर्मल प्रोसेसला डेल्टा यू इज इक्वल टू 0 आपण सांगितलेलं आहे. बिकॉज व्हॉट? प्रोसेस टेक्स प्लेस ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. टेम्परेचर कॉन्स्टंट मीन्स देर इज अ नो एक्सचेंज बिटवीन इंटरनल एनर्जी. म्हणजेच सिस्टीमची इंटरनल एनर्जी काय कॉन्स्टंट आहे. मग त्या केसमध्ये जर का इंटरनल एनर्जी कॉन्स्टंट असेल तर 0 इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. सो 0 मीन्स व्हॉट? डेल्टा यू इज इक्वल टू 0. सो क्यू प्लस डब्ल्यू म्हणजेच काय? डब्ल्यू इज इक्वल टू मायनस क्यू और क्यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू. दोन्ही काय सेमच आहे. हा झाला फर्स्ट वन फॉर्मॅट. देन फॉर adiabatic process. Now for adiabatic process there is a no exchange of energy between heat energy actually between system and surrounding. So Q is equal to 0 आहे. सो जर Q इज इक्वल टू 0 आहे तर आपल्या इक्वेशन मध्ये नॉर्मली डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू और मायनस डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू असे दोन फॉर्मॅट येतील. बिकॉज आपला फॉर्म्युला काय होता? Q इज इक्वल टू नॉट Q इज इक्वल टू डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू, पण Q काय 0 आहे. सो डेल्टा यू इज इक्वल टू डब्ल्यू और मायनस डेल्टा यू इज इक्वल टू मायनस डब्ल्यू, या दोघांपैकी एक व्हॅल्यू येईल. देन मोस्ट इम्पॉर्टंट फॉर्म्स आता दोन पुढे येणार आहेत. नाउ फर्स्ट वन, आयसोकोरिक प्रोसेस मीन्स व्हॉट? या केसमध्ये व्हॉल्यूम चेंज जो असेल तो 0 असेल. ठीक आहे. सो जर का व्हॉल्यूम चेंजच 0 आहे म्हणजे वर्क डन 0 येईल. बिकॉज व्हॉट? वर्क डन इज इक्वल टू पी डेल्टा व्ही अँड डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. सो इफ डेल्टा व्ही इज इक्वल टू 0 मीन्स होल पी डेल्टा व्ही इज इक्वल टू 0. मग त्या केसमध्ये डेल्टा यू इज इक्वल टू क्यू, जेवढी हीट त्यांनी ऍब्झॉर्ब केली तेवढीच किंवा रिलीज केली तेवढीच डेल्टा यू मध्ये चेंज होईल, कारण डब्ल्यू तर काय 0 आहे. सो इथे delta u is equal to q minus p delta v, but p delta v is equal to 0. Therefore, delta u is equal to q at the base v means what? Amount of heat energy absorbed at constant volume. मग याला म्हणतो आपण काय? q at the base v. And finally, isobaric process means what? Pressure remains constant. आता प्रेशर जर का कॉन्स्टंट असेल तर आपला फॉर्म्युला काय आहे? डेल्टा यू इज इक्वल टू क्यू प्लस डब्ल्यू. सो क्यू प्लस डब्ल्यू, बट क्यू प्लस डब्ल्यू मध्ये डब्ल्यू ची व्हॅल्यू काय ते मायनस पी एक्सटर्नल इंटू डेल्टा व्ही. मग त्या मायनस पी एक्सटर्नल पलीकडे शिफ्ट केला तर क्यू ची व्हॅल्यू आपल्याला मिळेल. सो क्यू पी इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही. मग आता याला नीट लक्षात ठेवायचं आहे, कारण हा पुन्हा एकदा आपण कुठे वापरतो? एन्थाल्पी मध्ये वापरतो. याचा पुढचा कंटेंट जो आहे तो एन्थाल्पी आहे. Okay, so enthalpy. Enthalpy means what? What is enthalpy? It's really very simple. एखाद्या सिस्टीमच्या इंटरनल एनर्जी बद्दल आपण बोललो, पण त्या सिस्टीम मध्ये जी काही एनर्जी चेंज होतीये इन दी फॉर्म ऑफ प्रेशर अँड व्हॉल्यूम, त्याच्याबद्दल आपण इन्फॉर्मेशन दिली नाही. मग सपोज ती एनर्जी पण इन्क्लूड केली तर त्याला एक नवीन नाव दिलं पाहिजे. So we introduce new concept called as what? Enthalpy. So what is enthalpy?
sum of internal energy of system and energy equivalent to PV type of work. म्हणजे प्रेशर आणि व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क प्लस इंटरनल एनर्जी या दोघांच्या समला एन्थाल्पी म्हणायचं. सो इथे फॉर्म्युला पण डायरेक्ट आहे की H इज इक्वल टू U प्लस PV. So H is what? Enthalpy. U stand for internal energy and PV stand for what? Energy associated with pressure and volume. But पुन्हा एकदा नेहमीप्रमाणे हा एन्थाल्पी एक्झॅक्टली फाइंड आउट करता येत नाही, कारण तो आपला स्टेट फंक्शनचा एक पार्ट आहे, नॉट दी पाथ फंक्शनचा. म्हणजे या केसमध्ये हियर वी फाइंड आउट दी चेंज इन एन्थाल्पी अगेन, नॉट दी एक्झॅक्ट अमाउंट ऑफ एन्थाल्पी प्रेझेंट इन सिस्टम. म्हणजे इथे हा काढण्यासाठी डेल्टा एच इक्वल टू यू प्लस पी डेल्टा व्ही हा फॉर्म्युला वापरावा लागतो, जो आपल्याकडे इथे फायनली येतो. येस. सो डेल्टा एच इज इक्वल टू पी डेल्टा व्ही. सो इट्स आवर फॉर्म्युला. द नेक्स्ट वन, याला जर का केमिकल रिएक्शन मध्ये यूज करायचं असेल तर आपल्याला कोणता फॉर्म्युला वापरावा लागेल? सो एनर्जी डेल्टा एच इज इक्वल टू डेल्टा यू प्लस डेल्टा एन जी आर टी. आता खूप लोकांना हे एक्झॅक्टली काही सांगता येत नाही की काय चाललंय. ओके, सो तो एक्झॅक्ट क्वेश्चन काय आहे? डेल्टा एक्स इक्वल डेल्टा यू प्लस डेल्टा एन जी आर टी. ओके, इथे चौधरी काहीतरी विचारतात की सर कॅन आय आस्क यू समथिंग? येस, नो प्रॉब्लेम, विचारलं तरी काही हरकत नाहीये. सो या केसमध्ये डेल्टा यू प्लस डेल्टा एन जी आर टी. मग लक्षात काय ठेवायचंय? वाय वी यूज डेल्टा एन जी? सो रिॲक्शन मध्ये जे काही प्रोडक्ट आहेत, नाइनचा क्लास, इट्स नॉट अ 9th स्टँडर्ड, इट्स व्हॉट इज 12th स्टँडर्ड, थर्मोडायनेमिक्स. ठीक आहे, सो इट्स नॉट अ 9th स्टँडर्ड क्लास. देन नेक्स्ट वन, आता ही डेल्टा एन जी आर टी जो आहे तो का आपल्याला यूज करायचा आहे? वाय वी यूज डेल्टा एन जी? कारण इथे बऱ्याच वेळेस असं होतं की इंटरनल एनर्जी प्लस डेल्टा एन जी आर टी मध्ये नंबर ऑफ मोल्स ऑफ प्रोडक्ट अँड नंबर ऑफ मोल्स ऑफ रिएक्टंट मध्ये आपण सॉलिड एज वेल एज लिक्विड सुद्धा इन्वॉल्व करतो. बट when we find out what delta n, at that time only gaseous product minus gaseous reactant यांचा यूज करायचा आहे. ओके, सो वेन gaseous reactant मायनस नॉट gaseous reactant, gaseous product मायनस gaseous reactant चा फॉर्म यूज करून आपण डेल्टा एन काढणार आहे. त्याच फक्त डेल्टा एन ला आपण डब्ल्यू च्या जागी आणणार आहे. मीन्स व्हॉट? डब्ल्यू इज इक्वल टू इथे आला डेल्टा एन जी आर टी. म्हणजे आपल्याकडे जर का प्रेशर आणि व्हॉल्यूम नसेल तर हे फॉर्मेशन यूज करायचं. मीन्स व्हॉट? हा इक्वेशनला यूज करायचं केमिकल एनर्जीसाठी किंवा एखाद्या केमिकल रिॲक्शन मध्ये जिथे आपल्याकडे व्हॉल्यूम चेंज नाहीये. क्लिअर? सो हा झाला फॉर्म्युला ज्याच्यामध्ये आपण एक रिलेशन डेव्हलप केलं, रिलेशन बिटवीन डेल्टा एच अँड डेल्टा यू. द नेक्स्ट वन, नाउ वर्क डन इन केमिकल रिएक्शन. अगेन सेम वर्क डन इन केमिकल रिएक्शन, फक्त एक छोटासा चेंज आहे की इथे डब्ल्यू इज इक्वल टू डायरेक्ट आपण फॉर्म्युला घेतलाय मायनस डेल्टा एन जी आर टी. सो इट स्टँड फॉर डेल्टा एन जी पुन्हा एकदा ॲज इट इज, नंबर ऑफ मोल्स ऑफ product minus number of moles of reactant. R stand for gas constant and G stand for what? Temperature. Then finally लास्ट पार्ट कडे आपण चाललोय. इथे एन्थाल्पी संपलेला आहे आणि नेक्स्ट पार्ट जो आहे तो एन्थाल्पीज ऑफ डिफरंट प्रोसेसेस. या वेगवेगळ्या प्रोसेससाठी एन्थाल्पीज यूज करतो आपण अप टू हेस लॉ. देन वी आर मूव्हिंग टुवर्ड्स व्हॉट द नेक्स्ट पार्ट कॉल्ड एज व्हॉट? एंट्रोपी and spontaneity. Yes. So first one, it's about what is spontaneous process. What is spontaneous process? The process which occurs without any external influence called as what? Enthalpy, not enthalpy. Spontaneous process. मग स्पॉन्टेनियस प्रोसेस मध्ये एनर्जी कशी इन्व्हॉल्व आहे?
तर लक्षात ठेवायचं, एनर्जीला आणि स्पॉन्टॅनिटीला जर का आपल्याला कम्पेअर करायचं असेल तर एकदम सिम्पली आपण कम्पेअर करतो. या केसमध्ये छोटासा एक नवीन टॉपिक इन्व्हॉल्व करतो आपण, तो म्हणजे कोण असतो, एंट्रॉपी. आणि एंट्रॉपीवरून आपण स्पॉन्टॅनिटी काढतो. मग एंट्रॉपीसाठी काय ते इक्वेशन आहे ते आपण पाहणार आहोत. एंट्रॉपी मध्ये कोणता इक्वेशन आहे. सो एंट्रॉपी चेंज वी कॅन फाइंड आउट बाय युजिंग डेल्टा एस इज इक्वल टू क्यू रिव्हर्सिबल अपॉन टी. आता जर का डेल्टा एस पॉझिटिव्ह असेल तर नॉर्मली दॅट रिॲक्शन इज व्हॉट इज स्पॉन्टेनियस. डेल्टा एस निगेटिव्ह असेल तर नॉर्मली दॅट रिॲक्शन इज व्हॉट, नॉन स्पॉन्टेनियस. आणि याच्यानंतर स्पॉन्टेनियस मधून जेवढी एनर्जी आपल्याला बाहेर पडणार आहे त्या एनर्जी बद्दल शिकायचंय. तर इथे सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स जो आहे त्याचं स्टेटमेंट येतं आणि मग आपण पुढे जातो सेकंड लॉच्या नेक्स्ट पार्टला अँड वी फाइंड आउट व्हॉट इज स्पॉन्टेनियस नेचर. आणि जेवढी एनर्जी स्पॉन्टेनियस प्रोसेसमधून बाहेर पडली त्या एनर्जीला आपण काय म्हणणार, तर गिब्स एनर्जी. ओके, सो इथे सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनेमिक्स, एंट्रॉपी ऑफ द सिस्टीम डिक्रीजेस और इन्क्रीजेस इन द रिॲक्शन असं आपल्याकडे सांगितलंय. सो व्हॉट इज द सेकंड लॉ ऑफ thermodynamics? Total entropy of a system always increases in spontaneous process असा आपला सेकंड लॉचा स्टेटमेंट आहे. आणि मग आपण जातो गिब्स एनर्जीकडे. गिब्स फ्री एनर्जी, या इथे गिब्स फ्री एनर्जी काढण्याचा फॉर्म्युला डायरेक्ट आपल्याला वापरायचा आहे, बाकी काही वापरायचं नाहीये. सो गिब्स फ्री एनर्जीचा फॉर्म्युला आहे डेल्टा जी इज इक्वल टू डेल्टा एच मायनस टी डेल्टा एस. आणि जर मला डेल्टा एस काढायचं असेल टोटल, then we use delta S plus delta S surrounding आणि सिस्टीम. आणि यांच्यावरून आपल्याला जर ठरवायचं असेल की समजा रिलेशन काय येते, तर रिलेशन काढण्यासाठी आपल्याकडे डेल्टा जी आणि डेल्टा एस आहेत, तेही आपण पाहूयात कारण तो आपला शेवटचा पार्ट आहे. त्या शेवटच्या पार्टमध्ये डेल्टा एस आणि डेल्टा टी वरून स्पॉन्टेनियस कशी एक्सप्लेन करायची किंवा डेल्टा एस आणि डेल्टा जी वरून स्पॉन्टेनियस रिएक्शन कशी एक्सप्लेन करायची, दॅट वी हॅव टू फाइंड आउट. फर्स्ट वन, डेल्टा एस टोटल ग्रेटर दॅन 0 और डेल्टा जी टोटल लेस दॅन 0 असेल देन प्रोसेस इज व्हॉट इज स्पॉन्टेनियस. म्हणजे याची व्हॅल्यू मोर दॅन प्लस 0 असेल, पॉझिटिव्ह असेल, आणि याची व्हॅल्यू निगेटिव्ह असेल, लेस दॅन 0 असेल. देन जर डेल्टा एस टोटल लेस दॅन 0 आणि डेल्टा जी ग्रेटर दॅन 0 असेल तर ही प्रोसेस काय असेल, नॉन स्पॉन्टेनियस. आणि फायनली जर दोन्ही 0 असेल देन इट इज इन व्हॉट, इक्विलिब्रियम. सो या एवढ्या महत्वाच्या गोष्टी ज्या लक्षात राहिल्या पाहिजेत तर आपल्याला एक्झॅक्ट थर्मोडायनामिक्सचा एक अंदाज येईल. ठीक आहे, मग आज आपण हा सेशन थांबूयात आणि नेक्स्ट सेशन जो आहे तो स्टार्ट करूयात विथ MCQs ऑफ व्हॉट दी थर्मोडायनामिक्स. ओके, सो स्टिल देन गुड बाय.